मयूर शिळगे त्याचबरोबर संपूर्ण मान्यवर विनंती असेल आपण मंचावर यायचं आहे. सामना स्टार्ट होईल पाच षटकांची लढत असेल. टाइम काउंट केले जाईल पाच षटकांकरता 25 मिनिटांचा अवधी असेल. दोन्ही टीमचे 12th मॅन वेलेवरती आपण देखील लक्ष द्यायचं आहे. 1:18 मिनिटं झालेली आहेत. 1 मिनिट स्टार्टअप साठी जाईल. 1:19 मिनिटांनी टाइम काउंट केलं जातं. एका बाजूला पाहू शकता मॉर्निंग बॉक्स संघ मुरबाड मधील स्टारकास्ट या टीम मध्ये तुम्हाला दिसतीय. दुसऱ्या बाजूला ड्रीम इलेव्हन गेरसे संघ शापूर मधील स्टारकास्ट या संघामध्ये तुम्हाला नक्की दिसतीय. आघाडीची जोडी जाती आहे हेमंत चौकांडे आणि त्यांच्या सोबत दाखल झालेत खेळपट्टीवरती सूरज भीषण. मॅनेटरी पॉवर प्ले अनिवार्य पॉवर प्लेच्या षटकाची पहिली ओव्हर बॉलिंग मार्क वरती येत आहे. देवीदास सैनकर राईट हॅम राऊंड विकेट कॉमेडी बॉस सैन कडनं इथे केली जाते गोलंदाजी. षटक क्रमांक पहिला मार्ग असता 1:19 मिनिटांनी सामना होतो स्टार्ट. टाइम इथं केली जातं काउंट. बेस्ट ऑफ लक गुड टीम शॉट गुड गेम. पहिलाच बॉल पहिलाच बॉल डाऊन टू दी ऑपस्टिक. नियंत्रण नव्हतं दिशा खराब आणि तिथे दीपंसांनी पाहिलं. इट इज व्हाईट एक्स्ट्रा रन मिळते अतिरिक्त धावे बरोबरीनं. या मॅच मध्ये सद्यस्थितीला टीम ड्रीम इलेव्हन गिरजे संघाचं खातं खुलं होतं. अकाउंट ओपन होतं धावसंख्येचा होतो श्री गणेशा. फलकावरती ते अंकित उदी एक धाव. पहिल्याच बॉल वरती थोडासा कंट्रोल बिस्कटला. शॉर्ट ऑफ लेंथ होता टॉपेज घेऊन बॉल मागे चाललाय. फेकी चांगली येत नाहीये शॉर्ट पॉइंटला. सूरज विषय होते त्या ठिकाणी फिल्डर आणि इथनं जर थ्रो दमदार आला असता फक्त फलंदाजाला धावपात देखील वावर लागला असता. परंतु तसं काही होत नाहीये दैव बलवत्तर. तोपर्यंत येते या बॉलवरती रन एक सिंगल बरोबरीनं टीमची टोटल पुढे सरकती आहे. स्कोर झाल्या सद्यस्थितीला या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना टीम ड्रीम इलेव्हन गेस संघाचा विकेट नगम होताना 2 धावा स्ट्राईक रोटेट. स्ट्राइकिंग गेंदवरती बॅट्समन सज्ज होते सूरज भिषे. शॉर्ट ऑफ लेंथ स्क्वेअर कट केले वीरेंद्र सेवक स्टाईलला. बॉल पोठलला बॅकवर्ड पॉइंट सी मारेशाच्या बाहेर ट्रेडमार्क शॉट. दंदर सलामी ते करून देत असताना डावाला बॅट्समन सूरज भिषे हा चौकार. चौकार येतोय. चेंज ऑफ पेस गती परिवर्तन गेलं. ओव्हर पिच बॉल ऑफस्टिकच्या बाहेर चौथ्या आणि पाचव्या स्टी वरती ते केला. पिचिंग वेग बनना टोटा या बॉल वरती आणि या बॉलची लाईन रीड करण्यामध्ये बॅट्समॅन ठरला. पीएसी डॉट बॉल निर्धाव चेंडूची होती हे सांगता आणि फलकावरती ते स्थिर होती धावसंख्या 6 रन. टप्पा पडल्यानंतर बॉल माउस घेत नाहीये. बिलक टू द विकेट सबमरीन डिलिव्हरी अतिरिक्त उचली या बॉलवरती पाहायला मिळत नाहीये. जसा चेंडू बॅट मध्ये गेला तसा थोडा खाली राहिला आणि फटका खूप अगोदरच रिॲक्ट करून खेळले बॅट्समन सूरज भिषे. इथे लागोपाठचा दुसरा बॉल ने गेले होता डॉट. चौकाराला बी म्हणली तो उत्तर दिला. या षटकामध्ये कमबॅक केला बॉलर देवीदास सैनकरनं आणि चांगला स्पेल इथे त्याच्या वतीनं पेश केला जातोय. 2 सलगचे निर्धाव चेंडू फलकावरती नक्कीच अंकुश लावतील पूर्णविराम लावतील. स्कोर स्थिर सद्यस्थितीला टीम ड्रीम इलेव्हन गिरसे. बॅटिंग करत असताना फलकावरती धावत आहेत 6. मॅन्डेटरी पॉवर प्ले पी1 ची पहिली ओव्हर बॉलिंग मार्क वरती येत आहेत देवीदास सैनकर राईट हॅम राऊंड विकेट. बटन पॅड मध्ये बॉल कडा घेऊन फ्लॅश स्लिपच्या दरम्यान वॉट अ कॅच. सोनू पांडे होते त्या ठिकाणी चांगला जेल फिनिश केला. पहिला धक्का टीम ड्रीम इलेव्हन गेरच्या संघाला. सूरज विषय बॅक टू डग आउट. थँक्यू सो मच. सो फायनली या अप्रतिम झेलसाठी गौरव झुंजारराव उर्फ दादू यांच्या वतीने 100 रुपयाचा कॅश प्राइज येत आहे. सोनू पांडे करता फ्लाय स्लिपला दमदार झेल इथे टिपला गेला. विकेटचं पतन झालं पहिली सफलता मिळाली या मॅच मध्ये बॉलर देवीदास सैनकर त्याचबरोबर टीम मॉर्निंग बॉयज मुरबाड संघाला. न्यू बॅट्समन इन न्यू बॅट्समन इन
अर्जुन इनर बैटिंग ऑर्डर नंबर 3 तिसऱ्या क्रमांकावरती खेळपट्टीवरती होता है रवाना मिडल ऑर्डर साठी खेळपट्टीकडे जात आहेत सद्यस्थितीला जर पाहिला तर संघ थोडाच अडचणीमध्ये सापडलाय कारण 6 या धावसंख्येवरती पहिला धक्का पोहोचलाय आघाडीचा फलंदाज येतो तंबूच्या दिशेला सुरुवातंदर मिळाली होती सूरज विशेला परंतु स्टार्ट तितका देखना त्याच्या वतीनं झाल्यानंतर फिनिशिंग नॉक खेळण्यामध्ये अपयशी ठरलेत डाउन टू दी ऑब्स्टिक अंपायर सिग्नल इट इज वाइड एक्स्ट्रा रन दिशेवर ते भी म्हणाले या वेळेला नियंत्रण नव्हतं बॉलर देवीदास सेनकरचं आणि इथे या षटकातली येते ही दुसरी एक्स्ट्रा रन बरोबरीनं टीमची टोटल फलकावरती पुढे सरकतीये स्कोर झाला आतापर्यंत बॅटिंग करत असताना एका विकेटच्या मोबदल्यामध्ये 7 रन स्ट्राइकिंग एंडवरती बॅट्समन हेमंत सुकांडे चेंज ऑफ पेस गति परिवर्तन केलं खोलवर टप्प्याचा बॉल पंचांकडे लाऊड अपील केलं जातं कॉटबेंड साठी बट अंपायर स्टील सेव्ह ऑन द डिसिजन पंच त्यांच्या निर्णयावरती आहे तटस्थ षटक क्रमांक पहिला इथे संपला चांगला स्पेल इथे या स्पर्धेतला होतो कंप्लीट बॉलर देवीदास सेनकरचा आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर सद्यस्थितीला आहे फलकावरती टीम ड्रीम इलेव्हन गिरजी संघ 7 या धावसंख्येवरती माझे आईचे पालखीला आईलो भंडारा उदलाला माझे आईचे पालखीला आईलो भंडारा उदलाला माझे आईचे पालखीला आईलो थँक्यू सो मच सो सफलता मिळतीये सद्यस्थितीला जर पाहिला तर पहिल्या षटकात देवीदास सेनकरनं दाखवला गोलंदाजीमध्ये दमखम किफायती कमी खर्च स्वस्त स्पेल इथे त्याच्या माध्यमातून केला गेला पेस स्कोर झाला टीम ड्रीम इलेव्हन गिरजी संघाचा एका विकेटच्या नुकसानामध्ये 7 धावा बॅटिंग करतायत दुसऱ्या विकेटसाठी हेमंत सुकांडे आणि त्यांच्या सोबत अर्जुन बांगर षटक क्रमांक दुसरं होतोय डावाचा मार्गस्थ बॉलिंग मार्गवरती सद्यस्थितीला टीम मॉर्निंग बॅच मुरबाड संघाच्या वतीनं इत आहेत अमर गायकवाड पिटूची दुसरी ओव्हर मॅन्डेटरी पॉवर प्ले अनिवार्य 5 षटकांच्या या निर्धारित सत्रामध्ये 2 षटक मॅन्डेटरी पॉवर प्ले जी 3 फिल्डर डीप मध्ये तैनात करू शकता सीमा रेषे लगत लॉंग ऑफ लॉंग ऑन आणि त्याचबरोबर डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला फिल्डर केला जातो तैनात स्ट्रायकिंग इन वरती बॅट्समन खेळतोय अर्जुन बागर आणि त्याच्यासोबत नॉशनेकेला बॅटिंग करतायत हेमंत सुकांडे सेकंड ओव्हर टीमसाठी दुसरे वैयक्तिक स्पेल मधलं पहिलं षटक घेऊन येतात बॉलिंग मार्गवरती अमर गायकवाड राईट आर्म वरती विकेट हायवे एनकडनं गेली जाते ते बॉलिंग पहिलाच बॉल लोवर फुलटा समोरच्या दिशेने विषयक मध्ये चांगलं एज्युकेशन फिल्डर येत आहेत लॉंगर वरनं कपिल शिंदे फेक देतील तोपर्यंत या बॉलवरती रन कम्प्लीट होती अगदी सहज रीतीने एक धाव आणि सिंगल बरोबरीनं टीमची टोटल सद्यस्थितीला फलकावरती पुढे सरकती आहे स्कोर झालाय एका विकेटच्या मोबदल्यात 8 रन स्ट्राईक रोटेट स्ट्राइकिंग गेटवरती बॅट्समन हेमंत सुकांडे फटका इथे फसलाय बॉल अवेत शॉर्ट पॉइंटला आधी गोरेनं जेल फिनिश केलाय हा दुसरा धक्का टीम ड्रीम इलेव्हन गिरजी संघाला बिग विकेट डाऊन हेमंत सुकांडे बॅक टू पवेलियन
सो न्यू बैट्समैन इन किशोर पटेल जाते हैं। था मोटा धक्का होता अमर गायकवाड़ ला सफलता मिलती है स्पेल चा दुसऱ्याच बॉल वरती हेमंत चौकांडे इथे झाले दबीशी न्यू बॅट्समन किशोर पोटेले जात आहेत बॅटिंग ऑर्डर नंबर फोर मधल्या फळीवरती इथे खेळपट्टी होत आहेत दाखल संघ पूर्णपणे अडचणीमध्ये आठ धाव संख्येवरती सलामीची जोडी येते तंबूच्या दिशेला सूरज विशे चार धाबेचं योगदान आणि हेमंत चौकांडेचा जो विचार केला तर एका धाबेचं योगदान देताना या मॅच मध्ये ठरले दबीशी स्पर्धेचे आयोजक नकुलजी भांडे त्याचबरोबर सुनीलजी माळी आपण मैदानामध्ये जायचंय
आउट दुसरा धक्का पोहोचतो टीम ड्रीम इलेव्हन गिरसी संघाला न्यू बॅट्समन किशोर पटेल जात आहेत चौथ्या क्रमांकावरती बॅटिंग साठी स्ट्राइकिंग गेट वरती बॅट्समन अर्जुन बांगर पिटूची दुसरी ओव्हर मॅन्डेटरी पॉवर प्ले इन प्रोग्रेस इथे देखील विकेटचं पतन लागोपाठचा दुसरा धक्का अर्जुन बांगर बॅक टू डग आउट आणखीन एक मोठा सफलता इथे मिळते या मॅच मध्ये टीम मॉर्निंग बॅच मुरबाड संघाला बॅक टू डग आउट बिग विकेट डाऊन बिग लॉस बॉलला इथे थांबवलं स्टॉप केलं पहिल्याच ऍक्शन मध्ये स्वतःचा फॉलो थ्रू बॉडी स्टॅन्स सांभाळत असताना इथे चांगली बॉलिंग इथे केली जाते या भगवा चषकाच्या वतीने मॉर्निंग बॉय संघाच्या माध्यमातून सेकंड ओव्हर मध्ये अमर गायकवाडच्या वतीने डॉट बॉल निधव चिंडूची होती समाप्ती लोवर फुल टॉस बॉल चेंज ऑफ पेस गती परिवर्तन केला ऑफस्टिक कडे अजून शफल झाले होते ऑनसाइड ला फटका खेळायचा होता मिड विकेट स्कोरिंग झोन टार्गेट करायचं होतं परंतु गती या बॉल वरती अमरने थोडी कमी केली आणि त्या गतीला इथे ओळखण्यामध्ये फलंदाज ठरलाय अपयशी डॉट चेंडू बॅक टू बॅक या षटकात इथे दमदार गोलंदाजी होती आहे वेगावरती स्वार होतोय अमर गायकवाड आणखीन एक दमदार बॉल टप्पा पडल्यानंतर इथे बाउन्स मिळत नाहीये सबमरीन डिलिव्हरी बिलॉंग टू द विकेट कीपर अक्षय दरेच्या हाताचा हा बॉल घेतो वेद लागोपाठचा हा तिसरा सलगचा निर्धाव चेंडू आणि स्पेल इथे संपला अमर गायकवाडचा एका षटकामध्ये त्यांना धावा खर्च केल्या एक आणि सफलता मिळवल्या दोन कंट्रोल बॉलिंग सद्यस्थितीला होतीये आणि टोटल जर फलकावरती विचार केला तर मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या दोन षटकांमध्ये फक्त आहे स्कोर टीमचा 8 रन 4.00 ची संख्या षटकामध्ये बॉलिंग मार्क वरती तिसरं षटक मार्गस्थ होतं या डावाचा आणि सद्यस्थितीला जर पाहिला तर संघ पूर्णपणे अडचणीमध्ये समोर सापडलाय ड्रीम इलेव्हन गेरसे आणि जर पाहिला तर बॅटिंग करत आहे सद्यस्थितीला किशोर पटोले आणि त्यांच्यासोबत रोहन इथे चौथ्या विकेटसाठी होतीये बॅटिंग आणि पार्टनरशिप होणं गरजेचं असेल 25 मिनिटाच्या आत इनिंग कम्प्लीट करायची आहे टीम मॉर्निंग बॉयज मुरबाड सचिन फर्डे त्यात बॉलिंग मार्क वरती उजव्या हाताचा हा गोलंदाज षटक क्रमांक तिसरा मार्गस्थ बॉलिंग मार्क वरती सज्ज होतोय किशोर पटेल स्ट्राइकिंग इनला पहिलाच बॉल स्क्वेअर कट खेळण्याचा प्रयत्न टप्पा पडल्यानंतर बॉल अगदी जर पाहिला तर रिस्क वरच्या हाईट ना इथे विकेट किपर रक्षे दरेच्या दस्तानाचा घेतो वेद डॉट चेंडूची इथे होते समाप्ती निर्धाव चेंडूची सांगता होती आहे आणि स्पेनला सुरुवात इथे दमदार होती आहे सचिन फर्डेच्या वतीनं ऑफ ब्रेक बॉल टप्पा पडल्यानंतर थोडा स्विंग झाला बॅटचा फ्लो खाली आणत असताना हा बॉल ढकलला एक्स्ट्रा कव्हर झोनला फिल्डर येत आहेत डीप मध्ये तोपर्यंत इथे येत आहे धावा दोन धावा या बॉल वरती अगदी इजिली सहज रीतीने कम्प्लीट केला बॅट्समन किशोर आणि त्याचबरोबर बॅट्समन रोहन आणि दोन धावे सद्यस्थितीला स्कोर झालाय टीम ड्रीम इलेव्हन गेरसी संघाचा फलकावरती इन डबल डिजिट 3 रन 10 धावा फलकावरती होत आहेत विक्रमादित्य भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर यांची आठवण करून देणारा हा आकडा ज्यांना इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये 22 वर्ष 91 दिवस
भारतीय संघाची सेवा केली आणि 100 शतक आंतरराष्ट्रीय स्तरावरती ललकावली. स्क्वेअर कट केले, फाईन जातोय बॉल थर्ड मॅन आणि त्याचबरोबर फ्लॅश स्लिपच्या मधनं बॉल जातोय डीप पॉइंट सी मारेच्या पलीकडे. इथे किशोर पटेलच्या बॅट मधनं हा लेट कटचा एक बहुतरीन नजराना स्ट्रोक. रन मिळतील 4 चौकार. सो चौकार येतोय, 4 धावे बरोबरीना टीमचा स्कोर झालाय फलकावरती 14 धावा. बॅटन पॅड मध्ये बॉल, टायमिंग चांगलं जुळलं नाहीये. फेक थोडीशी वाईड येते आणि तोपर्यंत या बॉलवरती एकदा पूर्ण होती आहे. शॉर्ट पॉइंटच्या दरम्यान सूरज जोशी होते त्या ठिकाणी फिल्डर आणि एका धावे बरोबरीनं सद्यस्थितीला टीमची टोटल झाली फलकावरती 15 रन. 15 धावा फलकावरती होत आहेत. षटक क्रमांक 3 मार्गस्थ सचिन फर्डे गोलंदाजी मार्ग होती इथे आहेत. 3 बॉल 4 बॉल मध्ये आतापर्यंत कंट्रोल बॉलिंग होती आहे. 7 धावा फक्त खर्च केल्यात. स्ट्राइक चेंज, स्ट्राइकिंग एंड वरती बॅट्समन रोहन. लाईन भरपूर चांगली होती, टप्प्या बरोबर वेग देखील या बॉलला भन्नाट होता आणि फलंदाज या बॉल वरती मोठा फटका खेळल्यामध्ये अपयशी ठरलाय. शॉर्ट मिडिकेटच्या दरम्यान या ही बॉल वरती सिंगल. सातत्याने लेफ्ट राईट कॉम्बिनेशन असल्या कारणानं फिल्डर्सला देखील करावी लागते या मॅच मध्ये थोडीशी दमछाक. एका धावे बरोबरीनं स्कोर टीमचा झालाय फलकावरती 16 रन 16 धावा. फाईन खेळलेत गॅप मध्ये ऑन साइड ला शॉर्ट पॉइंट ला प्लेसमेंट चांगली होती आहे. एकच धावाने षटक क्रमांक 3 संपलाय. ड्रिंक्स स्टॉली मैदानामध्ये जायचं, 3 षटकांचा खेळ संपलाय. टीम ड्रीम इलेव्हन गिरसे सद्यस्थितीला फलकावरती आहे 3 विकेटच्या मोबदल्यामध्ये 17 या धावसंख्येवरती. सो अमर गायकवाड येत आहेत सेकंड स्पेल मध्ये. षटक क्रमांक 14 डावा 14 मार्गस्था. टीमच्या वतीनं 14 वैयक्तिक स्पेल मधलं दुसरं षटक घेऊन येत आहेत. हायवे इनकडनं उरती विकेट बॉलिंग मार्क वरती येत आहेत सज्ज. स्ट्राइकिंग एंडला बॅट्समन खेळतोय किशोर पटोले आणि त्यांच्यासोबत नॉन स्ट्राइकिंग एंडला बॅट्समन रोहन. किशोरनं आतापर्यंत चांगली बॅटिंग केली आहे. 5 बॉल मध्ये त्यांना 8 धाबेचं योगदान दिलं टीमसाठी. संघाचा डाव जो अडचणीमध्ये होता तो डाव सावरण्याचा प्रयत्न इथे केला जातो, परंतु लिमिटेड ओव्हर्स क्रिकेटमध्ये आता शेवटच्या 2 षटकामध्ये खोऱ्यानं धावा येणं गरजेचं असेल टीम ड्रीम इलेव्हन गिरसी संघाकरता. पहिलाच बॉल बॅटन पॅड मध्ये बिगिट केली जाते डान्सिंग डाऊन दी ग्राउंड लॉंग ऑन सी मारेच्या बाहेर किशोर पटेलच्या बॅट मधनं हा हाय अँड हँडसम षटकार.
किशोर पडले नकारण या अगोदर उल केला होता. शेवटच्या दोन षटकात कोऱ्याने धावा येणं गरजेचं आणि स्टार्ट येते करून देतोय दमदार टीम ड्रीम इलेव्हन गिरसे संघाला. खोलो टप्प्याचा बॉल बॅटन पॅड मध्ये लॉफ करण्याचा प्रयत्न ऑन साइडला. टायमिंग चांगलं जुळलं नाहीये आणि विकेट किपर ना इथे चांगला बॉल कॅरी केला पॉज लवकर घेतला आणि इथे पिकअप केला बॉलला. तोपर्यंत अंपायर इशारे तो इट इज डॉट डिलिव्हरी. निधव चेंडूची होती हे सांगता षटक 24 24 धावा फलकावरती आहेत. बटन पॅड मध्ये गोलो टप्प्याचा बॉल ऑन साइडला प्लेसमेंट चांगला. मिडी गेट वरन फिल्डर येत आहेत देविता सेनकर. जोपर्यंत फेक देतील तोपर्यंत या बॉलवरती किशोर आणि दोहन अगदी सहज गतीने धावा कंप्लीट करत आहेत. दोन वेल रनिंग बिटवीन द विकेट दोन धावे बरोबरीनं टोटल टीमची पुढे सरकती आहे. स्कोर झालाय फलकावरती सद्यस्थितीला 24-26 26 धावा फलकावरती होत आहेत. फाईन खेळले गॅप शोधली आहे वेगवान बॉल आणि त्याला फक्त दिशा दिली डीप लॉग लेग सी मारेच्या बाहेर किशोर पटोलेच्या बॅट मधन आणखीन एक देखना स्ट्रोक चौकार. दुसऱ्या षटकात फक्त एक धाव देत असताना दोन सफलता कॅरी केल्या होत्या त्या अमर गायकवाड वरती. आता कुठेतरी हल्ला गेलाय या मॅच मध्ये बॅट्समन किशोर पडलेला आणि धावा येणं या षटकामध्ये गरजेचं होतं. खोलो टप्प्याचा बॉल स्लॅश केलाय ऑफस्टिकच्या बाहेर येऊन कव्हर्सला एज्युकेशन चांगला. फिल्डर येत्या स्वीपर कव्हर झोनच्या दरम्यान. तिसऱ्या धावेसाठी कॉल दिला रोहन आणि तीन धावा या बॉल वरती सक्सेसफुली कम्प्लीट. रनिंग अतिशय देखणी होती संवाद चांगला होता आणि तीन धावे बरोबरीनं एक मी म्हणेल महागड षटक घेतली झालं कम्प्लीट. स्पेल संपला अमर गायकवाडच्या दोन षटकांचा आणि सद्यस्थितीला जर पाहिला तर या षटकामध्ये एकूण येते 10-16 स्कोर आहे टीमच्या फलकावरती 33-33 रन. थँक्यू सो मच टीम मॉर्निंग बॉयज. फक्त 3 मिनिट आहेत. सोनू पांडे येत आहेत शेवटच्या षटकामध्ये 3 मिनिट आहेत फक्त. टीम मॉर्निंग बॉयज मुरबाड 3 मिनिटाच्या आधी 17 तुम्हाला करायचंय कम्प्लीट. सोनू पांडे एक वेगवान गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं अपकमिंग यंगस्टर अंडर 19 खेळाडू व्यावसायिक क्रिकेटमध्ये सद्यस्थितीला आपलं भविष्य आजमावत असताना. स्ट्राइकवरती किशोर पडडोले षटक क्रमांक 5 लास्ट ओव्हर पहिलाच बॉल शॉर्ट ऑफ गुडले लेग स्टिक आणि मिडल स्टिकच्या वर ना विकेट किपरच्या दस्तानाचा इथे घेतो वेद. टप्पा पडल्यानंतर बॉल वेगवान बाउन्स मिळाला उसली दमदार होती आणि स्पीड ना इथे बॅट्समन किशोर पडडोले झाला बीट डॉट चेंडू. निधव चेंडूची होती हे सांगता आणि स्कोर स्थिर रन आहे 33 धावा. शॉर्ट ऑफ गुंडले बॅकफुट होती येऊन शॉर्ट ऑफ फुल करतायत. फिल्डर येत आहेत काऊ कॉर्नरच्या दरम्यान समीर भोईर एका धावे बरोबरीनं. स्कोर झाला टीमचा फलकावरती 34-34 फलकावरती होत आहेत. स्ट्राइक चेंज स्ट्राइकिंग गेट वरती येत आहेत बॅट्समन रोहन. ऑफ स्टिकच्या बाहेर दिशेवरती नियंत्रण नाहीये आणि ते जिथे पंचाने पाहिलं व्हाइट बॉल. व्हाइट बॉल बरोबरीनं मिळतीय ही एक्स्ट्रा रन आणि एक्स्ट्रा रन बरोबरीनं टीमची टोटल झाली फलकावरती 35-35 धावा.
शॉर्ट ऑफ लेंथ हुक केले ऑन साइड ला चांगला प्लेसमेंट डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग बॉल बाउंड्री लाइन च्या पलीकडे बचपन रोहन च्या बॅट मधन हा रोमहर्षक षटकार. सद्यस्थितीला टीमची टोटल फलकावरती पुढे सरकती आहे. स्कोर झालाय 41-41 रन फायटिंग टोटल इथे फलकावरती लगावण्यामध्ये नक्कीच इथे अग्रेसर होत आहेत दोन्ही फलंदाज. लोअर फुलटॉस बॉल बॅट अँड पॅट मध्ये गॅप ढकलले एक्स्ट्रा कव्हर झोनला बॉल गोलीच्या वेगानं दंडन करत सीमा रेषा पार रोहनच्या बॅट मधनं आणखीन एक दमदार स्ट्रोक चार धावेसाठी चौकार. चार धावे बरोबरीनं टोटल झाली टीमची 45. बॅटन पॅट मध्ये बॉल मिडल रन बॉल मागे येतोय लॉंगच्या दरम्यान अक्षय सरनोबत येत आहेत थोडस क्षेत्ररक्षण मी म्हणेल इथे चुकीच होता आणि त्याचा इथे फायदा उचलला जातो. दोन धावा या बॉल वरती आणि दोन धावे बरोबरीनं सद्यस्थितीला टीम ड्रीम इलेव्हन गिरसी या मॅच मध्ये खेळती आहे 47 या धावसंख्येवरती. चौथ्या विकेट साठी पार्टनरशिप आवश्यक होती आणि ती पार्टनरशिप इथे केली जाती आहे चांगली भागीदारी होती चौथ्या विकेट साठी. लोअर फुलटॉस बॉल टायमिंग चांगलं झुलं नाहीये फिल्डर येत आहे डीप मध्ये लॉंगच्या दरम्यान चांगली फिल्डिंग होती आहे दोन धावा कंप्लीट तिसऱ्या रन साठी कॉल दिला रोहन आणि तिसऱ्या धावेच्या प्रयत्नात इथे बॅट्समन किशोर पडले होते रन आउट. सो लास्ट बॉल वरती 2+ विकेट थांबायचे डीजे मास्टर. हॅलो डीजे मास्टर थांबायचंय शेवटच्या बॉल वरती 2+ विकेट दोन धावा टीम ड्रीम इलेव्हन गिरजे संघाचा स्कोर झालाय 5 षटकांच्या अंती या पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना 4 विकेटच्या मोबदल्यात 49 धावा 50 धाव्याचं टार्गेट असेल 5 षटकांमध्ये टीम मॉर्निंग बॅच मुरबाड संघाला. थँक्यू डीजे. एसए मनाली संघाचा कॅप्टन आणि कुंदे संघाचा कॅप्टन नानपेक साठी ताबडतोब संपर्क साधा. एसए मनाली संघाचा कॅप्टन आणि कुंदे संघाचा कॅप्टन ताबडतोब नानपेक साठी संपर्क साधा. चला एसए मनाली संघाचा कॅप्टन आणि कुंदे संघाचा कॅप्टन ताबडतोब संपर्क साधा. एसए मनाली संघाचा कॅप्टन चला ताबडतोब आणि कुंदे संघाचा कॅप्टन ताबडतोब संपर्क साधा. पहिली इनिंग मैदानाच्या संपली आणि पहिल्या इनिंग मध्ये धावा बनवल्यात 49 धावा 50 धावांचं टार्गेट. एकोणपन्नास धावा बनवल्यात आणि 50 धावांचं लक्ष जे मात्र मॉर्निंग बॉयज या संघासमोर असेल विनंती केली जाते. एसए मनाली कॅप्टन उपस्थित आहेत भूमी इलेव्हन कुंदे संघाचा कॅप्टन. भूमी इलेव्हन कुंदे संघाचा कॅप्टन शाकिब पाकर त्याच्यामध्ये उपस्थित होत आहेत. विनंती असेल या स्पर्धेचे मुख्य आयोजक सुनीलजी माळी सर.
नाणेफेक जी मात्र केली जाते एक बाजूला भूमी इलेवन आणि दुसऱ्या बाजूला एसे मनाली नाणेफेक केली जाते काटासा कॉल टेल नाणेफेक जी मात्र केली जाते काटासा कॉल आणि इथे काटा एसे मनाली संघ नाणेफेक जिंकतोय काय निर्णय असेल विलास क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय दुसऱ्या बाजूला भूमी इलेवन कुंदे संघ आहे किती धावांचा टार्गेट असेल कमीत कमी 40 ते 45 धावांचा टार्गेट ओके 40 ते 45 धावांचा टार्गेट आहे तुम्हाला विजयासाठी खूप खूप शुभेच्छा दुसऱ्या बाजूला शाकिब आपल्याला जो मात्र पाहायला मिळतोय शाकिब प्रथमतः नाणेफेक तुम्ही हरलेत किती धावा ज्या मात्र धावपालकावर या मैदानावर प्रथमतः फलंदाजी करत असताना सेफ असतील 65 ते 60 धावा मारण्याचा प्रयत्न करू 65 ते 60 की 60 ते 65 ओके तुम्हाला देखील विजयासाठी खूप खूप शुभेच्छा जाऊया आपण मैदानाच्या आत अमर ऑन स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळतोय नॉन स्ट्राईकर इनवर फलंदाज पाहायला मिळेल गोलंदाजी मारकर गोलंदाज करतात विजयासाठी 50 धावांचं लक्ष 50 धावांचा बस 30 चेंडू आणि 50 धावा मॉर्निंग बॉईज मुरबाड संघाच्या समोर असेल सलामीची जोडी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळते स्ट्राईकर इनवर अमर आहेत तर नॉन स्ट्राईकर इनवर पाहायला मिळतील समीर गोलंदाज गोलंदाज मार्कवर अर्जुन बांगर तैया आणि या दरम्यान टाकला गेलेला चेंडू पहिला चेंडू अवांतर जो मात्र पाहायला मिळतोय अर्जुन बांगर कडून व्हाईटच्या रूपाने एक सिंगल येईल संघाचं खातं खुलतं इथे मॉर्निंग बॉय संघाचं 50 धावांचा पाठलाग करायचा अमर आणि समीर ही सलामीची जोडी मैदानामध्ये पाहायला मिळते गोलंदाज तैया ओ या दरम्यान टाकला गेलेला चेंडू डॉट बॉल निर्धाव चेंडू जो मात्र पाहायला मिळतोय गोलंदाज गोलंदाज मार करता या आणि या दरम्यान सूर्यप्रकाशचा फटका खेळलाय पॉइंट वरून चेंडू सीमारेखेचा वेध घेईल क्षेत्ररक्षक चेंडूवर येत आहेत चांगलाच क्षेत्ररक्षण तोपर्यंत पळून दोन धावा पूर्ण होत आहेत दोन धावा येतील आणि या दोन धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढेल जाऊन पोहोचेल तीन या धावसंख्येवर षटक क्रमांक पहिल्या मार्गाचा असताना 51 50 धावांचा पाठलाग जो मात्र मॉर्निंग बॉईज संघ करताना आपल्याला पाहायला मिळतोय अमर आणि समीर ही सलामीची जोडी मैदानामध्ये पाहायला मिळते तर गोलंदाजी मार्गवर अर्जुन बांगर तयार होत आहेत उभ्या कशा प्रकारची कामगिरी अर्जुनच्या माध्यमातून केली जाते उजव्या हाताने ओ या दरम्यान टाकला गेलेला चेंडू पंचांसहित अवंतरचा इशारा येतोय फाईटच्या रूपाने एक सिंगल संघाची धावसंख्या वाढेल जाऊन जे मात्र पोहोचेल चार या धावसंख्येवर चार धावा धावपलकावर षटक क्रमांक पहिला मार्ग असताना कशा प्रकारची कामगिरी जी मात्र केली जाते गोलंदाजच्या माध्यमातून अर्जुन बांगर गोलंदाजी मार्कवर सचिव होत आहेत स्ट्रायकर एंडवर अमर आपल्याला जे मात्र पाहायला मिळतील 50 धावांचं लक्ष 50 धावांचं आव्हान आणि या दरम्यान सुरू एक प्रकारचा फटका खेळलाय क्षेत्ररक्षक चेंडूवर येतील चांगलाच क्षेत्ररक्षण इथे सिंगल येते आणि एका सिंगलच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढेल जाऊन पोहोचेल 5 या धावसंख्येवर 5 रन ऑन द बोर्ड 5 धावा धावपलकावर जे मात्र पाहायला मिळत आहेत 50 धावांचा पाठलाग 50 धावांचं लक्ष 50 धावांचं आव्हान त्याचा मात्र पाठलाग कशा प्रकारे केला जातोय समीर येत आहेत स्ट्रायकर इनवर समीर भोईर येत आहेत स्ट्रायकर इनवर समीर भोईर एक चांगल्या दर्जाचा फलंदाज आहे आणि क्रिकेटच्या स्पर्धा समीरने ज्या मात्र गाजवल्यात पाहूया आज मैदानामध्ये कशा प्रकारची कामगिरी करतोय गोलंदाज अर्जुन तयार होतील भूषण रोहने कुठे असतील तर संपर्क साधा भूषण रोहने या स्पर्धेचे नियोजक नकुलजी भांडे यांच्याशी संपर्क साधा व्यासपीठावर यायचंय भूषण रोहने विनंती असेल आपल्याला अभ्या कशा वेळ वाचवणं खूप गरजेचं राहील याची मात्र नोंद घ्या दोन्ही संघ षटक क्रमांक पहिल्या मार्गाचा असताना धावपलकावर 5 धावा आहेत गोलंदाज गोलंदाजी मार्गवर तयार होतील
सूर्य एक प्रकार चेंडू अर्जुन याचा मात्र पाहायला मिळतोय. एक सिंगल इथे येईल आणि एका सिंगलच्या मदतीने संघाची धाव संख्या वाढेल जाऊन जी मात्र पोहोचेल सहा या धाव संख्येवर. षटक क्रमांक पहिला मार्गस्थ असताना निर्धारित पाच षटकांची लढत एक पन्नास धावांचा पाठलाग इथे मात्र करायचा आहे मॉर्निंग बॉईज मुरबाड या संघाला. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार करता या आणि या दरम्यान सुरेख प्रकारचा फटका खेळला चेंडू सीमा रेखेचा भेद गेल एक टप्पा गात चेंडू सीमा रेखेच्या बाहेर एकदम दर चौकार चार रन. थँक्यू डीजे धनू. चार धाव येतील आणि चार धावांच्या मदतीने संघ धावसंख्या वाढेल जाऊन पोहोचेल दहा या धावसंख्येवर. चांगला असा स्ट्रोक अमरच्या पॅट मधून जो मात्र पाहायला मिळाला. चार धाबा येत आहेत आणि चार धाबांची थँक्यू डीजे. एक चांगला असा स्ट्रोक फेवरेट शॉट गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग तयार होत आहे अर्जुन. ओहो बिग हिट करण्याचा प्रयत्न इथे विकेटचं पतन पहिली विकेट डाऊन अमर गायकवाड येत आहेत माघारी. षटक क्रमांक पहिलं संपलं गेलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावपळीवर धावसंख्या आहे दहा धावा एक फलंदाज बाद झालेत. शेवटचे आता चोवीस चेंडू आणि त्या चोवीस चेंडूंमध्ये विजयासाठी आवश्यकता चाळीस धावांची. मॉर्निंग बॉईज बरबाडे या संघाला नवीन फलंदाज मैदानामध्ये येत आहे सूरज. सूरज विषयी पव्या कशा प्रकारची कामगिरी सूरजच्या माध्यमातून जे मात्र केली जाते हेमंत येत आहेत गोलंदाजी मार्कवर. हेमंत येत आहेत गोलंदाजी मार्कवर. हेमंत सोकंडे पाहूया कशा प्रकारची कामगिरी केली जाते. ड्रीम इलेव्हन गेरसे या संघासाठी आडगाव या गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आज ड्रीम इलेव्हन गेरसे या संघामध्ये पाहूया कशा प्रकारची कामगिरी करतोय हेमंत. हेमंत सोकंडे गोलंदाजी मार्कवर जे मात्र सज्ज होत आहेत सातत्यानं शहापूर नगरीमध्ये एक फार मोठं नाव एक चांगल्या दर्जाचा ऑलराऊंडर म्हणून हा खेळाडू आहे. सर्वात जास्त मॅन ऑफ द सिरीज या खेळाडूने ज्या मात्र पटकावल्यात असा असलेला हेमंत येत आहेत गोलंदाजी मार्कवर. स्ट्रायकर इनवर समीर भोईर. ओ सूर्य एक प्रकारचा फटका समीरच्या बॅट मधून चेंडू सीमा रेखेच्या बाहेर एकदम दार स्ट्रोक चार रन चौकार. एक चांगला असा स्ट्रोक जो मात्र आपल्याला पाहायला मिळाला. हॉटेल प्रांजलीचे प्रोप्रायटर बाळकृष्ण पवार साहेब यांचं देखील शुभागमन होत आहे. त्यांचं देखील या भगव्या चषकाच्या वतीनं हार्दिकाचं स्वागत असेल. एक चांगलं असं आयोजन सुनील माळी क्रीडा मंडळ आंबेले खुर्द या भगव्या चषकामध्ये आलेल्या तमाम
प्रमुख पाहुणे यांचं पूर्ण शेक हार्दिक असं स्वागत असेल. बाळकृष्ण पवार साहेब हॉटेल प्रांजली यांचं मात्र शुभागमन होत आहे. त्यांचं देखील सुनील माळी क्रीडा मंडळ आंबेले खुर्द यांचं हार्दिक असं स्वागत. गोलंदाज येत आहेत गोलंदाजी मार्क वर. पबे कशा प्रकारची कामगिरी जी मात्र केली जाते. गोलंदाज गोलंदाजी मार्क तैया. ओ या दरम्यान टाकला गेलेला चेंडू सुर एक प्रकारचा जो मात्र पाहायला मिळतोय. कौतुक करावं लागेल गोलंदाजाचं. पहिल्या चेंडूवर एक फार मोठं आक्रमण झालं आणि त्यानंतरचा चेंडू अप्रतिम टाकताना नक्कीच जो मात्र पाहायला मिळतोय गोलंदाज आपल्याला हेमंत सोकांडे. यानंतर एस एम मनाली एकता मुरबाड आणि त्यांच्या विरोधात भूमी इलेव्हन कुंदे हे दोन संघ मात्र खेळताना आपल्याला नक्की पाहायला मिळतील. गोलंदाज होता तयार आणि या दरम्यान फुलटा चेंडू सीमारेखेच्या बाहेर वॉटर स्ट्रोक अप्रतिम फटका. समीर भोईरच्या बॅट मधून चेंडू सीमा पार खनखनी षटका. गोलंदाज तैया. ओहो या दरम्यान टाकला गेलेला चेंडू सुर एक प्रकारचा जो मात्र पाहायला मिळतोय. एसे एकता मुरबाड यानंतर आपल्याला संघ जो मात्र पाहायला मिळेल. कैलास बाबरे विलास वारगडे जितू चव्हाण सचिन चोरगे सागर कापडी गणेश गायकर स्वप्नील गांगर जयेश मोरे राजू राठोड विनायक खाटेकरे दादू झुंझराव अमोल कथोरे जॉन्टी सोकंडे भाऊ विशे आणि चंदू गोंधळी. ओ या दरम्यान सुर एक प्रकारचा फटका जो मात्र पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक चेंडूवर येतील. एक सिंगल इथं मात्र घेतली जाते आणि एका सिंगलच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढेल जाऊन पोहोचेल 21 या धावसंख्येवर. तदनंतर भूमी इलेव्हन कुंदे आपल्याला पाहायला मिळतील. शाकिब पाकुर्दे रोशन भगत भूषण विषय मेघनाथ कोर सूरज भगत मंदार पानसरे राहुल भंडारी अजय चव्हाण रोशन आंबेरे सत्यम सिंग गौतम भंडारे आणि दर्शन साळपे. ही टीम मात्र आपल्याला पाहायला मिळेल. एक बिग फाईट बिग कास्ट दोन्ही टीम मध्ये चांगले चांगले प्लेयर आहेत आणि यानंतर देखील एक चांगला सामना आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. गोलंदाज गोलंदाजी मार्ग तयार होत आहेत उजव्या हाताने. सुरेख प्रकारचा चेंडू सुरेच्या बॅट मधून सुरेख प्रकारचा फटका जो मात्र पाहायला मिळतो. एक सिंगल आणि एका सिंगलच्या मदतीने संघाचा धावसंख्या वाढेल 22 रन 22 धावा. दोन षटक मैदानाच्या संपली बनवल्यात 22. आता शेवटचे चेंडू शिल्लक आहेत 18 आणि त्या 18 चेंडू मध्ये 28 धावांची आवश्यकता. शेवटच्या 18 चेंडू आणि 18 चेंडू मध्ये विजयासाठी आवश्यकता असेल ती 28 धावांची 28 रन टू विक्ट्री. शेवटचे 18 चेंडू आणि 28 धावा. वेळ वाचवणं गरजेचं राहील. गोलंदाजी मार्गवर अर्जुन बांगर तयार होत आहेत. सांघिक तिसरा आणि वैयक्तिक दुसरा षटक जे मात्र अर्जुनच्या माध्यमातून हाताळलं जाईल. शेवटचे 18 चेंडू येत आणि 28 धावा. सामना खूप अटजडीचा सामना खूप महत्वाचा जो मात्र आपल्याला पाहायला मिळेल. पव्या कशा प्रकारची कामगिरी जी मात्र केली जाते. 18 चेंडू आणि 28 धावा. लक्ष पाटलाग जो मात्र कशा प्रकारे केला जातो आहे. गोलंदाज तयार होतील गोलंदाजी मार्कवर. अर्जुन ड्रीम इलेव्हन गेरसे संघासाठी तिसरं षटक हाताळताना पाहायला मिळतील. आणि या दरम्यान सुरे प्रकारचा चेंडू जो मात्र पाहायला मिळतोय. चेंडू डॉट चेंडू निर्धाव सुरे प्रकारचा चेंडू जो मात्र पाहायला मिळाला. चेंडू डॉट येईल. निर्धारित 5 षटक 5 षटकांमध्ये 50 धावांचा पाठलाग करत असताना आतापर्यंत 13 चेंडू मध्ये 22 बनवल्यात. शेवटचे 17 चेंडू आणि त्या 17 चेंडू मध्ये 28 धावांची आवश्यकता आहे. मॉर्निंग बॉईज मुरबाड या संघाला. गोलंदाज तयार उजव्या हाताने.
सुरेख प्रकारचा चेंडू पंचांकडे अपील जरूर झालाय परंतु उत्साह जास्त आत्मविश्वास इथे कमी पाहायला मिळतोय. चेंडू डॉट चेंडू निर्धाव. सलगचा दुसरा चेंडू इथे मात्र डॉट टाकताना पाहायला मिळतात. चांगली अशी गोलंदाजी नक्कीच करताना पाहायला मिळतोय. गोलंदाज अर्जुन गोलंदाजी मार्ग तयार होतील. शेवटचे 16 चेंडू 28 लक्ष. अर्जुन तयार आणि या दरम्यान टाकला गेलेला चेंडू इथे पंचांचा अबंतरचा इशारा. व्हाईटच्या रूपाने एक सिंगल येईल आणि एका सिंगलच्या मदतीने संघाचे धावसंख्या वाढेल जाऊन पोहोचेल 23 या धावसंख्येवर. 16 चेंडू आणि 27 लक्ष. आव्हान जो मात्र करायचंय पाठलाग कशा प्रकारची कामगिरी जी मात्र केली जाते आलेल्या सर्व क्रिकेट रसिकांचं पुन्हा एकदा सुनील माळी क्रीडा मंडळ आंबेले खुर्दच्या वतीने हार्दिक असं स्वागत हार्दिक अभिनंदन. गोलंदाज गोलंदाज मार्गवर तयार होतील. अर्जुन सुरेख प्रकारचा चेंडू जो मात्र पाहायला मिळतोय. इन साइड एट गल्ली मधून चेंडू सीमा रेखेचा भेद घेतोय. मिलेगे रन चार तो वेळा होगा पार. इथे येईल अजून एक चौकार चार रन. गोलंदाज मैदानामध्ये जाईल देविदास सेंकर. सतीश सोकंडे जॉन्टी कुठे असतील तर संपर्क साधा. शाखे पाकुर्दे आलेत. सतीश सोकंडे जॉन्टी गोलंदाज गोलंदाजी मार्गवर तयार होत आहेत. आणि या दरम्यान सुरेख प्रकारचा फटका खेळला. क्षेत्ररक्षक चेंडूवर येतील. वन बाउंड चेंडू सीमारेखेच्या जवळपास अडवला गेलाय. चांगलं क्षेत्ररक्षण. तोपर्यंत दोन धावा पडून पूर्ण आहेत. एक चांगली रनिंग बिटवीन द विकेट इथे मात्र पाहायला मिळतीय. दोन धाव होतील आणि दोन धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढेल 29 धावा. धावपलकावरच्या मात्र पाहायला मिळत आहेत. शुभरचे 13 चेंडू शिल्लक आहेत. 21 धावा. गोलंदाज गोलंदाजी मार्ग तयार. हो या दरम्यान विकेट चेंडू हवेत असेल. क्षेत्ररक्षक चेंडू खाली झेल झाला आणि फलंदाज बाद. देवीदास सेंकर माघारी.
दिलीप बाबू पवार यांचं देखील शुभ आगमन होतंय, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. सलाब फरडे गाई करा थोडीशी. शिबरच्या आता 12 चेंडू शिल्लक आहेत आणि त्या 12 चेंडूंमध्ये 21 धावांची आवश्यकता. रुपेश फरडे गोलंदाजी मार्ग तयार. कपिल येत आहेत. रुपेश फरडे गोलंदाजी मार्ग तयार. शिबरचे 12 चेंडू आणि 12 चेंडू मध्ये 21 धावांची आवश्यकता. गोलंदाज गोलंदाज मार्ग सज्ज होत आहेत. पाहूया कशा प्रकारची कामगिरी जी मात्र गोलंदाजच्या माध्यमातून केली जाते. प्रवीण विषय भावड्या च मात्र शुभ आगमन होत आहे. प्रवीण आपल्या देखील या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक असं स्वागत. गोलंदाज गोलंदाज मार्ग सज्ज होतील. 12 चेंडू आणि 21 धावांचं लक्ष. रुपेश येत आहेत गोलंदाजी मार्ग वर. स्ट्राईक आणि कपिल शेंडे. 12 चेंडू 21 धावा. रुपेश फरडे तय्या. ओ सुरेख प्रकारचा चेंडू, सुरेख प्रकारचा फटका जो मात्र खेळला. क्षेत्ररक्षक लॉंगनचे येतील किशोर. चांगला क्षेत्ररक्षण, फंबल जरूर झालेत. दोन धावा या चेंडूवर ज्या मात्र पूर्ण होतील. दोन धावांच्या मदतीने संघाच्या धाव संख्या वाढेल, जाऊन जे मात्र पोहोचेल 31 रन 31 धावा. शेवटचे 11 चेंडू आणि 19 धावांची आवश्यकता. अकरा चेंडू जे मात्र शिल्लक आहेत आणि त्या अकरा चेंडू मधील विजयासाठी 19 धावांची आवश्यकता. रुपेश गोलंदाजी मार्ग सज्ज होत आहेत. उजव्या हाताने सुरेख प्रकारचा चेंडू, तितकाच दर्जेदार फटका. स्ट्रोक चांगला आहे, धावा देखील चांगल्या मिळतील. चेंडू सीमा पार, दमदार चौकार, 4 रन. आणि 4 धावांच्या मदतीने संघाची धाव संख्या वाढेल, जाऊन पोहोचेल ती 35 या धाव संख्येवर. शेवटची आता 10 चेंडू आणि त्या 10 चेंडू मध्ये 15 धावांची आवश्यकता. कपिल शिंदे चांगले स्ट्रोक घेताना पाहायला मिळत आहेत. दोन चेंडूवर आतापर्यंत कपिलने 6 धावा बनवल्यात. इथे रुपेश फरडेला कमबॅक करावा लागेल. बघा कशा प्रकारची कामगिरी रुपेश जो मात्र करतोय. दुसऱ्या बाजूला कपिल फार मोठी आक्रमकता कपिलने घेतली. गोलंदाज तय्या. सुरेख प्रकारचा फटका जो मात्र कव्हरला खेळलाय. क्षेत्ररक्षक डीपॅक्सच्या कव्हर जे येतात, चांगला क्षेत्ररक्षण. कौतुक करावं लागेल त्या क्षेत्ररक्षकाचं. आपल्या संघासाठी तब्बल 3 धावा सेफ करतोय. एक सिंगल, एका सिंगलच्या मदतीने संघाची धाव संख्या 36. शेवटचे चेंडू 9 आणि त्या 9 चेंडू मध्ये 14 धावांची आवश्यकता. गोलंदाज गोलंदाज मार्ग पर तैयार होतील. रुपेश स्ट्राइकरवर. समीर जे मात्र पाहायला मिळत आहेत आणि या दरम्यान सुरेख प्रकारचा चेंडू, चेंडू हवेत असेल. नोमॅन्स लँड मध्ये चेंडू पडतोय. एक सिंगल आली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि पाहता पाहता 2 धावा ज्या मात्र पळून पूर्ण होत आहेत. 2 धावा येतील. 2 धावांच्या मदतीने संघाची धाव संख्या 38. धावा धाव पलकवर ज्या मात्र पाहायला मिळत आहेत. विजयासाठी 12 धावांची आवश्यकता. शेवटचे 8 चेंडू, 8 चेंडू 12 धावा. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग तयार होत आहेत.
फुल टच आणि फुल टच चेंडू सी मारेकेचा भेद घेईल. चेंडू सी मारेकेच्या बाहेर चार रन चौका. बाळकृष्ण पवार साहेब यांच्याकडून पारितोषिक येत आहे. षटकार जरी इथं खेळाडू खेळत असेल तर त्याला 500 रुपयाचं प्राईज. संघ धावसंख्या आपल्याला जे मात्र पाहायला मिळते आतापर्यंत धावू फलकावर धावा आहेत 42. 7 चेंडू शिल्लक, 8 बनवायचे. 7 चेंडू 8 धावा. पाहूया कशा प्रकारची कामगिरी जी मात्र केली जाते. आणि या दरम्यान सूर्य प्रकारचा फटका, चेंडू हवे झेल झाला आणि फलंदाज बाद. विकेट से पतन. गौरव झुंजराव यांचं देखील जे मात्र शुभागमन होते. गौरव आपलं देखील हार्दिक असं स्वागत. येत्या 13 जानेवारी ते 19 जानेवारी राजेश पाटील चषक जे मात्र आपल्याला पाहायला मिळेल सारिका हॉटेल या मैदानावर. त्यानंतर 21 जानेवारी ते 26 जानेवारी फ्रेंडशिप चषक जे मात्र आपल्याला पाहायला मिळेल सारिका हॉटेल या ग्राउंडवर जे मात्र चषक आहे. 2 ते 6 फेब्रुवारी